कोरड्या खोकल्यावर दवाखान्यात जाऊन किती बी औषधं घ्या, कोरडा खोकला लवकर बरा होत नाही. तुम्हाला जर खोकल्याची उबळ येत असन, एकदा का खोकाया लागलं की बंदच होत नाही, तर ह्यो आयुर्वेदिक उपाय करून बघायचा बरं का. 5च मिनिटात कोरड्या खोकल्याची उबळ थांबणार म्हणजे थांबणार. आता ह्यो उपाय सगळ्यांच्या घरी असतो या. काय दिसतं या? होय, लसूण. बिनधास्त करायचा बरं का, कसले बी साईड इफेक्ट अजाबात होत नाहीत. लसणाच्या एक 4-5 पाकळ्या काढायच्या हा, आणि ह्याला तव्यावर चांगलं तापू घ्यायचं, चांगल्या भाजायच्या. भाजायसाठी हो का, ही तेल दिसतंय का, ही आहे तिळाचं तेल. तुम्ही म्हणता ना राव, खोकल्यावर आणि तिळाचं तेल, ह्यो कोरडा खोकला कफामुळं होत नाही, तो होतो वातामुळं. जेव्हा छातीमध्ये वात वाढतो या, तेव्हा कोरडा खोकला होतो. तेव्हा विश्वास ठेवायचा आणि बिनधास्त उपाय करायचा. ही तिळाचं तेल थोडंसं घेऊन त्याच्यात ह्या लसणाच्या पाकळ्या आपण चांगल्या परतून घेतल्यात हा, दिसतंय का. जवळ चांगला असा काळा रंग येत नाही हा, तपकिरी रंग येत नाही, तोवर चांगल्या परतून घ्यायच्या. आता तुम्हाला व्हिडिओ फास्ट दाखवतो या, तुम्हाला वेळ लागत असतो बरं का. झालं का आता हे आपल्या खलबत्त्यामध्ये ह्या लसणाच्या पुड्या काढून घेऊ. झालं ह्या पाकळ्या. आता ह्याच्यामध्ये अजून एक पदार्थ आपल्याला टाकायचा आहे, तो म्हणजे गूळ. एक तुम्हाला जेवढा लागन तेवढा गुळाचा खडा, एक बारीक खडा घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा. आणि आता ही चांगलं कुटायचं. ह्यो लसूण कफनाशक असतो या, म्हणजे त्यांनी कफ दूर होतो. ह्यो लसूण वातनाशक असतो या, ह्यानी वात सुद्धा दूर होतो. जी तिळाचं तेल आपण वापरलं आहे ती सुद्धा वाताला कमी करतं या, आणि ह्यो गूळ सुद्धा कफ होऊ देत नाही. तेव्हा ही आपलं चांगलं कुटून ही मिश्रण तयार झालेलं आहे. आता ही मिश्रण फक्त करायचं काय, जसं आपण मध चाटून खातो का नाही, तसं ही चाटण म्हणून ह्याचे 3 भाग करायचे हा, 3-4 भाग करायचे. सकाळी एकदा खा हा, सकाळ 7-8 वाजता, एक 10-12 वाजता एकदा खा, 3-4 वाजता खा, संध्याकाळी. दिवसातून 4-5 वेळा हे मस्तपैकी खायचं. जास्त कमी खाल्लं का नाही, काय साईड इफेक्ट होत नाही, काय होणार नाही. करून बघायचं. एकदा खाल्लं का नाही, खोकल्याची उबळ 50% कमी होती या. आणि 2-3 वेळा खाल्लं ना, 100% कोरड्या खोकल्यावर आराम. आता खायचं किती दिवस? आज खावा, उद्या खावा आणि परदेशी. 3 दिवस फक्त खायचं बरं का. पार लहानाल्या पोरांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांकरता कोरडा खोकला बरा करणारा ह्यो आयुर्वेदिक उपाय तुमच्याकरता आणलेला आहे. तेव्हा जर हे उपाय आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये सांगा कसा वाटला उपाय, आणि आपल्या बेस्ट मराठी चॅनलला सबस्क्राईब करा की राव. आणि हा, ती घंटीचं बटन दाबा बरं का. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा की हा, त्यांना पण जरा फायदा होऊ द्या. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर राम राम.